निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी तृप्ती कुलकर्णी विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागातर्फे शब्द अमृताचे या कार्यक्रमाअंतर्गत उद्गत या कार्यक्रमात मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। मंडळी, अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत हे आपण तर सगळेच जाणतो, पण याही व्यतिरिक्त मनुष्य म्हणून उन्नत जीवन जगण्यासाठी आपलं आयुष्य परिपूर्ण आणि समाधानाने जगण्यासाठी आणखीन एका गोष्टीची गरज असते आणि ती गोष्ट म्हणजे प्रेरणा। ही प्रेरणा आपल्याला मिळते ती निरनिराळ्या आदर्श व्यक्तींच्या चरित्रातून, त्यांच्या कार्यातून, त्यांच्या उदाहरणातून। अशाच निरनिराळ्या व्यक्तींचा परिचय बोधकथांच्या स्वरूपात आपल्याला करून देणारे प्राध्यापक प्रकाश बोकील सर आज आपल्याबरोबर इथे उपस्थित आहेत। त्यांचं आपण स्वागत करूया। प्रकाश बोकील सर हे वालचंदनगर रायगड इथल्या शाळांमध्ये शिकवत होते। त्यांना आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मिळालेला आहे। सुगीहरा आणि बोलक्या भिंती या त्यांच्या 2 पुस्तकांना महाराष्ट्र राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे। सकाळसारख्या नामवंत वृत्तपत्रात त्यांनी 500हून अधिक बोधकथा लिहिलेल्या आहेत। बालचित्रवाणी पुणे आणि दिल्ली येथील ज्ञानदर्शन या ठिकाणी त्यांनी विविध शैक्षणिक कार्यक्रमही सादर केले आहेत। प्रकाश बोकील सर, नमस्कार। विवेकानंद केंद्राशी तुमचा परिचय कसा झाला सांगतो, पण तृप्ती त्या अगोदर मला थोडंसं या कार्यक्रमाबद्दल बोलायचं आहे। कुठलाही लेखक जो असतो त्याला त्याच्या वाचकांना भेटायची खूप इच्छा असते आणि विवेकानंद केंद्रानं आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला माझे असंख्य जे वाचक आहेत त्यांच्याशी भेट घडवून आणली, त्याबद्दल मी केंद्राचे अतिशय मनापासून आभार मानतो। आता तुझा प्रश्न, हे जे पुण्यातलं विवेकानंद केंद्र आहे त्या केंद्राचा मराठी प्रकाशन विभाग म्हणून एक मोठा छान खूप दिवसांपासूनचा कार्यरत असलेला विभाग आहे। मी 2011 पासून या केंद्राशी, या मराठी प्रकाशन विभागाशी संबंधित झालो आहे। घटना अशी घडली की त्यावेळेला माझ्या वाचनामध्ये एक बातमी आली। खरं तर ती माझ्यासाठी ब्रेकिंग न्यूजच ठरलेली आहे। बातमी अशी होती की लवकरच विवेकानंदांचा 150वा जन्मोत्सव भारतभर मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे। मला खूप बरं वाटलं, कारण तोपर्यंत माझ्या बऱ्याचशा बोधकथा प्रकाशित झाल्या होत्या सकाळमध्ये वगैरे, आणि म्हणून मी त्वरित त्या केंद्रामध्ये गेलो। मराठी प्रकाशनाचा जो विभाग होता तिथल्या संबंधितांना भेटलो आणि त्यांना मी विनंती केली की म्हणलं, तुम्ही ही जी योजना मनामध्ये आखलेली आहे की यावर्षी 150 पुस्तकं प्रकाशित करायची, तर त्यातलं एखादं पुस्तक माझं असावं अशी माझी इच्छा आहे। त्यांनाही खूप बरं वाटलं। ते म्हणाले, ठीक आहे, तुमच्या काही कथा ठेवून जावा तुम्ही, आम्ही त्याच्यावर विचार करू। आणि मग मी काही कथा त्यांना दुसऱ्या दिवशी लिहून दिल्या, त्यांनी त्या वाचल्या, त्यांना त्या आवडल्या। त्यांनी मला परत बोलावून घेतलं आणि सांगितलं की सर, आपण एक छानपैकी बोधकथांचं पुस्तक करूयात। आणि तेव्हापासून आज त्या जाग्यात, म्हणजे त्यावेळेला माझं एक पुस्तक छान त्यांनी केलंच, आम्ही चालू हा पुढे वार असं म्हणून छान पुस्तक केलं, आणि तेव्हापासून आज ताग्यात मी या केंद्राशी अतिशय जवळ संबंधात आलेलो आहे।
पण सर तुम्ही आता बोधकथांचा उल्लेख केला तर या बोधकथा लिहिण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली? आता जवळजवळ 19-20 वर्ष झाली मी बोधकथा लिहितोय. त्यावेळेला मी आपला हा पुणे मुंबई जो जुना महामार्ग आहे हायवे, त्या महामार्गावर खोपोली आणि पनवेल याच्या बरोबर मध्ये एक लोणीवली म्हणून गाव आहे. रिलायन्सचं रसायनी म्हणून एक त्या ठिकाणी ठिकाण आहे. तिथल्या शाळेमध्ये मी मुख्याध्यापक म्हणून काम करत होतो. इंग्लिश मिडियमची शाळा होती, मराठी मिडियमची शाळा होती, मोठं हॉस्पिटल आहे, जाताना दिसतात त्या अनेकदा अगदी रोडला लावून नाही. तर मी त्या शाळेत मुख्याध्यापक म्हणून काम करत असताना खोपोलीच्या मुख्याध्यापकाने एकदा मला बोलवलं आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचं 1 दिवसाचं साहित्य संमेलन होतं आणि हो साहित्य जल्लोष म्हणून नाव ठेवलं होतं त्या कार्यक्रमाचं आणि मी प्रमुख पाहुणा म्हणून गेलो होतो. योगायोगाने त्याच वेळेला त्यांनी त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सकाळचे संपादक, मुंबई सकाळचे संपादक श्रीयुत लाटकर यांना बोलवलं होतं. मग मी माझ्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांना संवेदनशीलता हा गुण कसा महत्वाचा आहे हे सांगत असताना 4-5 कथा सांगितल्या. महात्मा फुलेंची कथा सांगितली, बाबा आमटेंची सांगितली, साधना आमटेंची सांगितली. सगळ्यांना त्या कथा खूप आवडल्या. साधारण जुलै महिन्यातली गोष्ट होती, 2003ला जुलै महिन्यातली गोष्ट होती. गेलो आम्ही सगळे निघून आणि बऱ्याच महिन्यांनी अचानक एके दिवशी मला माझ्या शाळेत फोन आला. मी संदीप बोलतोय, लाटकर, मुंबई सकाळ मधून बोलतोय आणि तुमच्या बोधकथा आम्हाला सकाळमध्ये छापायच्या, तुम्ही द्याल का? आणि मी हो म्हणलो. आणि ते म्हणले पण सर लगेच उद्यापासून हव्यात कथा. आणि मी ताळ करून लागलो कारण तो 29 डिसेंबरचा दिवस होता आणि त्यांना 1 जानेवारीपासून तो नवीन सदरच सुरू करायचं होतं. पण आता होतं म्हणून बसलो होतो. मग मी त्यावेळेला फॅक्सने कथा पाठवायची हे होती, सोय होती. मी मग काय रात्रभर जाऊन 2-3 कथा लिहिल्या, पाठवल्या आणि तिथून पुढे मुंबई सकाळमध्ये अगदी परवापर्यंत आणि सकाळच्या अन्यही सगळ्या एडिशन्समध्ये माझ्या कथा येत राहिल्या. 500-600 कथा माझ्या सकाळनं प्रकाशित केलेल्या आहेत. त्यातल्याच काही कथा आपण यात घेतलेल्या आहेत. आणि आता आपण या पुस्तकांकडेच वळणार आहोत की या पुस्तकांची निर्मिती ही तुम्ही आता कशी झाली ते सांगा. ती सुद्धा एक फार मजेशीर हकीकत आहे बरं का. मी हे जे माझं पुस्तक झालं विवेकानंदांच्या त्या 150व्या जयंतीच्या वेळेला, त्यावेळेला या प्रकाशन विभागाशी संबंधित होतो. मधल्या काळात इतर काही पुस्तकं माझी झाली आणि मग मला माझं हे जे पुस्तक होतं त्यांनी प्रकाशित केलेलं 3 एडिशन झाल्याचं कळलं, 7000 कॉपीज छापल्याचं कळलं. मग मी परत गेलो भेटायला. त्यावेळेला त्यांचं ऑफिस नेमकं इकडे आलं होतं, टिळक रोडवर SP कॉलेजच्या तिथे ग्राहक पेठेच्या शेजारी. आणि मग तिथे मला पहिल्यांदा भेटल्या त्या वसुधाताई भेटल्या आणि खरंच सांगतो मला इतकं आश्वासक सगळं त्या ठिकाणी वातावरण जाणवलं. वसुधाताईंनी मला खूप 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 प्रोत्साहन दिलं आणि त्या म्हणाले की सर आपण करूया तुमची पुस्तकं. मी कुठली योजना घेऊन गेलो होतो, माझ्या डोक्यात एकच होतं तृप्ती की आपलं 101 कथांचं पुस्तक व्हायला पाहिजे, एक मोठं दणदणी. त्यांना मी सांगितलं. आता त्या या प्रकाशनाच्या कामामध्ये अगदी पूर्ण मुरलेल्या त्या म्हणाल्या सर आपल्याला जरा विचार करावा लागेल, छोटी छोटी पुस्तकं करूया, त्याचे काही भाग करूया. पण त्या म्हणजे असं करा तुम्ही तुमच्या कथा आणून द्या मला. आणि आम्ही जोगळेकर होते त्यावेळेला, जोगळेकर वगैरे आम्ही सगळे बसतो आणि ठरवतो. आणि मग तो विषय सुरू झाला. मी 101 कथा नेऊन दिल्या आणि मग त्यांनी 4 भागात करायचं ठरवलं. आणि या पुस्तकाची निर्मिती करताना म्हणजे लेखन करताना तुम्ही ही जे 4 भागात वेगवेगळी व्यक्तिमत्व घेतलेली आहेत तर त्यांची निवड प्रक्रिया कशी केली? कारण की एवढ्या वेगवेगळ्या व्यक्तींना एकत्र बांधणं आणि त्यांच्यातले नेमके गुण हेरून त्याची कथा करणं हे खूप अवघड काम आहे. आणि शिवाय ते लहान मुलांच्या भावविश्वाला साजेसं असं लिहिणं हे तर त्याहून कठीण आहे. तर याबाबत थोडंसं सांग. हो ना. मुळात काय आहे, माझ्याकडे 500-600 कथा होत्याच पण त्या मोठ्या माणसांसाठी सुद्धा लिहिल्या गेल्या होत्या. आता आपल्याला मुलांसाठी लिहायच्या होत्या. मग करंदीकर मॅडमनी म्हणजे वसुधाताईंनी मला सुचवलं की सर आपण ग्रुप्स करूया. 5वी-6वीच्या मुलांसाठी एक पुस्तक, 7वी-8वीसाठी, 9वी-10वीसाठी, 11वी-12वीसाठी अशी छान पुस्तकं 25-25 कथांची आपण करूया. वयोगट लक्षात घेऊया, त्यांचं भावविश्व लक्षात घेऊया आणि ते सगळं लक्षात घेऊन तुम्ही कथा निवडा
आणि मग त्याच्यात जे आवश्यक असते ते थोडेफार बदल करा. ऑलरेडी तुमच्याकडे कथा आहे, फक्त वयोगटानुसार करायचंय. आणि एकदम 250-300 पानाचं पुस्तकही आजकाल फारसं कोणी विकत घेत नाही, त्याचा तो खपण्याचाही मोठा प्रश्न येतो. तर मग दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर तुम्ही विचारलास की कोणत्या कथा कशा काय निवडल्या, तर माझ्या डोक्यात एकच होतं की आपल्याला ज्या कथा द्यायच्या त्या जीवनाच्या सर्व प्रकारच्या विविध क्षेत्रांमध्ये कार्यकर्तृत्व केलेल्या व्यक्तींच्या कथा दिल्या पाहिजे. त्याच्यात मोनोटोनस होतं कामा नाही, एकरसता असता कामा नाही. पण मी काय केलंय की आधीच केली त्या की साधारण कोणकोणती फील्ड्स आहेत, कोणकोणती जीवनाशी संबंधित क्षेत्र आहेत. मग डॉक्टर असतात, वकील असतात, प्रोफेसर्स असतात, शिक्षक असतात, राजकीय नेते असतात, समाजसेवक असतात, नर्सेस असतात, वैज्ञानिक असतात, खेळाडू असतात, असं प्रचंड आहे, विद्यार्थी असतात. या सगळ्यांची 13-14 जणांची हेडिंग तयार केली आणि त्यात कुठल्या कुठल्या कथा बरोबर बसतील. मग 5वी-6वीला कुठल्या, 7वी-8वीला कुठल्या, असं सगळं करून त्याच्यासाठी बराच मोठा होमवर्क रंदीकर मॅडमना करावा लागला. मी आपलं कथा लिहून देत होतो, त्याने ते सगळं छानपैकी त्याचं जे कंपायलेशन होतं ते उत्तम प्रकारे केलं. आणि आज या 4ही भागांमध्ये तुम्हाला प्रत्येक भागात विवेकानंदांची कथा आलेली आहे. पण ते विवेकानंद जर सोडले तर तब्बल 101 मोठे मोठे वेगळे वेगळे, पुन्हा ते कुठं रिपीट झाले नाही कुठल्याच भागात, अशी 101 छोटी छोटी चरित्र उपलब्ध होत आहेत सहजासहजी एका 4 पुस्तकांच्या गठ्ठ्यामध्ये. सर, तुम्ही जरी म्हणालात की कष्ट त्यांना पडले, तरी मुळातच अशा व्यक्तींची चरित्र वाचणं, नंतर त्याच्यातला एखादा पैलू की जो सहसा कोणाला माहीत नाही तो शोधणं आणि त्या पैलूचं बोधकथेत रूपांतर करणं. म्हणजे इथे मला सांगायला आवडेल की ह्या बोधकथा कुठेही रेडीमेड स्वरूपात नाही आहेत. तर सरांनी हे सगळं वाचन करून त्यातले कोणते पैलू हे मुलांना आवडतील या दृष्टिकोनातून त्याचं कथेत रूपांतर केले. आणि ही खूप अवघड गोष्ट आहे. ऐकायला जेवढी ती सोपी वाटते तेवढी ती करण्यासाठी खूप अवघड आहे. तर सर, तुम्ही ह्याची प्रोसेस कशी आहे, म्हणजे आम्हाला कसं, तुम्हाला कळतं कसं की या प्रसंगाची बोधकथेत रूपांतर होईल, हे तुम्ही कसं ठरवता? जगातल्या जवळजवळ प्रत्येक लेखकाला विचारला गेलेला हा प्रश्न आहे की तुम्हाला सुचतं कसं, तुम्ही लिहिता कसे. आणि कुणीही आजपर्यंत त्याचं नेमकं उत्तर दिलेलं नाहीये आणि ते देता येणं शक्य नाहीये. होतं, घडतं, सुचतं असं ते म्हणतात. माझ्या बाबतीत काय झालं ते सांगतो. एक छोटासा प्रसंग सांगतो. मी हे जे साधना बुक सेंटर जे आहे तिथे गेलो होतो. ते मोठं त्यांचं पुस्तकालय आहे आणि मी सगळी अशी चरित्रच शक्यतोवर सगळ्या दुकानांमध्ये जाऊन गोळा करायचो चरित्र लेखन या बोधकथांसाठी. तर मला अचानक एक फोन आला मोबाईलवर आणि मी उचलला तर मला काय ऐकू आलं की सर, मी शिवाजीराव भोसले बोलतोय, प्राचार्य शिवाजीराव भोसले. मी उडालोच. ते म्हणाले, सर तुमच्या सकाळमधल्या बोधकथा मी रोज वाचतो. तुम्ही लहान मुलांसाठी त्या लिहिल्या, पण मोठी माणसं सुद्धा वाचतात आणि लहानांना आणि मोठ्यांना सगळ्यांना या कथा आवडतात. पण पुढचं त्यांचं वाक्य फार छान होतं. ते म्हणाले, सर बोधकथा लेखन हा एक फार आगळा वेगळा प्रकार आहे. बोधकथा लेखन करायचं म्हणजे मूर्तिकाराचं काम असतं. मोठी शिळा असते आणि ती अशी खोदून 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 त्यातनं बरोबर मूर्ती काढायची असते. तसं मोठं चरित्र असतं. गांधीजी काय, नेहरू काय, जे कोणी असतं ते सगळं चरित्र वाचायचं आणि त्यातनं मुलांना नेमकं काय द्यायचंय तो प्रसंग शोधायचा आणि त्याप्रमाणे ती बोधकथा बेतायची. मला एक छान तुझ्या प्रश्नाला मी म्हणजे उदाहरणाचं उत्तर देतो. उदाहरण सांग म्हणजे लक्षात येईल. तर सगळ्यांना उत्सुकता असते की कसं काय असं इतकं माहीत होतं तेच परत सरांनी लिहिलंय तरी इतकं छान कसं लिहिलंय, नाविन्य दिसतं. अग्निपंख नावाचं पुस्तक आहे डॉक्टर APJ अब्दुल कलामांचं. तर ते शास्त्रज्ञ पण होते, देशाचे राष्ट्रपती पण होते आणि उत्तम लेखक पण होते. त्यांचं अग्निपंख मी वाचलं. मला नेहमी चरित्र वाचायची सारखी सवय, डोक्याला, मेंदूला, मनाला ती एक सतत सवय की कुठं मला बीज मिळतंय का, बोधकथेसाठी बीज मिळते का. तर ते वाचताना एक 4-5 वाक्य सुरुवातीलाच त्यांनी लिहिलेली आहे की दुसरं महायुद्ध सुरू झालं. आमच्या रामेश्वरमध्ये वर्तमानपत्र घेऊन येणारी रेल्वे
स्टेशनवर थांबायचं बंद झालं. त्याच्यामुळे त्या वर्तमानपत्राचे गट्टे खाली फेकले जात होते आणि ते गोळा करून आणायचं काम मी डोक्यावर ती गट्टे घेऊन येत होतो. त्यावेळेला मी तिसरीत होतो आणि त्याच्याबद्दल मला 1 आणा मिळायचा आणि तो 1 आणा माझी पहिली कष्टाची कमाई 50 वर्ष होऊन गेली तरी माझ्या लक्षात ही 5 वाक्य त्यांनी फक्त लिहिलेली आहे तिथे. मला ती इतकी छान आवडली. म्हणलं अरे इथं आहे गंमत काहीतरी. आणि मग मी त्याच्यावरती सगळं पुढचं मागचं वाचावं लागतं. नुसतं तेवढंच वाचून लगेच कथा तयार होते. ते सगळं वाचलं आणि पहिली कष्टाची कमाई ही त्यांची कथा. मग त्यांचा तो चुलत भाऊ कोण होता, त्याचं नाव, हा प्रसंग कसा घडला, कशा पद्धती त्यांचे संवाद लेखकाला संवाद कल्पनाच करून लिहावे लागतात. त्यावेळेला ते काय बोलले असतील, त्यांचा तो मित्र काय बोलला असेल, तो वर्तमानपत्राचा विक्रेता काय बोलला असेल आणि या सगळं डोक्यात आणून त्या काळात घुसावं लागतं, त्या व्यक्तीत घुसावं लागतं, त्या प्रसंगात घुसावं लागतं, कल्पनेला छानपैकी ताण द्यावा लागतो आणि त्याच्यातून आता सरावानं बोधकथा मी लिहू शकतो छान. म्हणजे आता कोणत्याही एका विशिष्ट प्रसंगातून तुम्हाला ह्याचं कथाबीज कसं फुलवत न्यायचं, याचं कसं थोडक्यात साधून घ्यायचं. अगदी म्हणजे वर्तमानपत्रामध्ये सुद्धा व्यक्तिवेध नावाचा एखादा कॉलम येतो, व्यक्तिविशेष म्हणून एखादा कॉलम येतो, लोकसत्तामध्ये वगैरे येतं. तर मी ते वाचलं की लगेच लक्षात येतं की अरे इथं आपल्याला काहीतरी करता येईल बरं का. थोडंसं बीज मिळालं की त्याचं वटवृक्ष करता येतो. खूप छान उदाहरण सांगितलं सरांनी. आणि खरंच म्हणजे कथा निर्मिती करणं हे अवघड काम आहे आणि ते बोधकथेच्या रूपात मांडणं हे तर अजूनच कठीण आहे. तर सर तुम्ही ज्या उद्देशाने या बोधकथा लिहित आहात तर तुम्हाला त्याचा प्रतिसाद कसा मिळतो? म्हणजे लोकांना त्या आवडता आहे, तुम्हाला पालकांकडनं किंवा विद्यार्थ्यांकडनं काही उल्लेखनीय प्रतिक्रिया आल्यात का? हो ना, खूप खूप म्हणजे खूपच. पूर्वी सकाळमध्ये जेव्हा छापल्या जात होत्या तेव्हा तर प्रतिक्रिया येत होत्याच, पण हे पुस्तक जेव्हा केलेलं आहे ना तेव्हापासून तर खूपच म्हणजे सगळ्यात मोठी प्रतिक्रिया मला जी मिळते ती शाळांमधल्या शिक्षकांच्याकडून मिळते. हां, ते सगळे शिक्षक सुदैवाने काय केलंय या मराठी प्रकाशन विभागानं माझा फोन नंबरही त्यात छापलेला आहे, मोबाईल नंबर. त्याच्यामुळे ही सगळी पुस्तकं सगळीकडे गेलेली आहेत. महाराष्ट्रात ऑल ओव्हर महाराष्ट्रात ती पोहोचलेली आहे. मग सकाळची जी प्रार्थना असते, परिपाठ असतो मुलांचा, तिथे मुलं प्रतिज्ञा म्हणतात, जनगणमन वगैरे म्हणतात, मग वाढदिवस साजरे करतात आणि त्यात एक भाग असतो 2 मिनिटाची बोधकथा सांगायची शिक्षकांनी. तर ते सगळे शिक्षक एकच सांगतात की सर अहो आम्हाला इतके दिवस बोधकथा खूप शोधाव्या लागायच्या आणि त्या सुद्धा कशा असायच्या, चिवकाऊच्या, राजा राणीच्या, परीच्या वगैरे अशा काहीतरी बोधकथा असायच्या. आता आम्हाला प्रत्यक्ष होऊन घडून गेलेल्या घटनांवर आधारित बोधकथा मिळतात की ज्यांच्यामध्ये संवेदनशीलता असते. आणि मग ते सांगतात की सर आम्ही अगदी मुलांच्या याच्यावरती या पुस्तकांवरती क्विज कॉम्पिटिशन वगैरे सुद्धा घेतो आणि मला मुलांनी कितीतरी मुलांनी छान मस्त पत्र पाठवलेली आहे. काही जणांनी तर त्या बोधकथांची कातरणं काढून सुरेख पुस्तकं तयार केली आहेत. मला एक पुस्तक दाखवायला आवडेल. अरे वा, किती छान असं अगदी नक्षी वगैरे काढून आणि अशी बरीच पुस्तकं त्यांनी केलेली आहेत आणि मग ते पाठवतात, लायब्ररीमध्ये ठेवतात वगैरे. मुलांकडून मिळणारी प्रतिक्रिया खूप मुलांची आहे, कारण मुलांसाठीच तुम्ही खूप आत्मीयतेने लिहित आहात. म्हणजे मला आठवड्यातून 10-12 तरी फोन नक्की येतात आणि विशेषतः या पुस्तकांच्या बद्दल वेगळे येतात. या पुस्तकाचं कव्हर आहे ना ते त्या चित्रकारानं अतिशय सुंदर तयार केलेलं आहे. देखणी ती पाऊले म्हटलेलं आहे, समुद्र आहे, वाळू आहे, वडील चालले, मुलाचा हात धरून चालले, त्यांची पावलं, त्या मुलाची पावलं, तिचे ठसे उमटत आहेत. हे सगळंच त्यावेळेला अतिशय छान जमवून आणलं होतं मॅडमनी, करंदीकर मॅडमनी खूप छान जमवून आणलं होतं. या पुस्तकामध्ये अजून एक खूप गोष्ट उल्लेखनीय म्हणजे मला वाटली ती अशी की गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार ही कविता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ती पाठ्यपुस्तकातून ती आलेली आहे. पण या कवितेची पार्श्वभूमी काय असेल असा विचार आपण कधी केला नाही. तर त्याची सुद्धा एक खूप सुंदर बोधकथा या पुस्तकामध्ये वाचायला मिळते. तर मला असं त्यावरून सांगावं असं वाटतं की हे पुस्तकही फक्त लहानांनीच वाचावं असं नाहीये, तर मोठ्यांना सुद्धा ह्याच्यामध्ये अशा काही गोष्टी नक्की मिळू शकतात की ज्या त्यांना आधी कधी मिळाल्या नसतील किंवा ज्या त्यांच्या वाचनात आल्या नसतील.
त्यामुळे ही पुस्तकं लहानांबरोबर मोठ्यांना सुद्धा चांगला एक वेगळा आनंद देणारी आहेत हे नक्की. सर, या पुस्तकांच्या बाबतीत अजून एक मला विचारायचं आहे की ही पुस्तकं आता फक्त मराठीमधून लिहिली गेली आहेत आणि तुम्ही हिंदीही शिकवता, तुम्ही स्वतः हिंदीचं पण लेखन करता, तर हिंदी किंवा इंग्रजी माध्यमांमध्ये पण अशी पुस्तकं यायला हवीत की जी सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी वाचायला उपयुक्त ठरतील. तर त्या दृष्टीने काही प्रयत्न केंद्राकडून आणि तुमच्याकडून होत आहेत का? मगाशी जे सांगितलं मी लोकांच्या प्रतिक्रिया येतात त्यात ह्या पण प्रतिक्रिया आहेत. विशेषतः इंग्लिश मीडियम मध्ये जी मुलं शिकतात त्यांच्या पालकांच्या प्रतिक्रिया आणि जवळजवळ 40 वर्ष शिक्षण क्षेत्रात घालवल्यामुळे माझे असंख्य विद्यार्थी आहेत की ज्यांना त्यांची आता मुलं झालेली आहेत आणि ती मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतायत. म्हणून माझे विद्यार्थी मला आवर्जून सांगतात की अहो सर काहीही करा पण इंग्लिशमध्ये लिहा, हिंदीमध्ये ट्रान्सलेट करा, कारण आम्हाला तुम्ही खूप गोष्टी सांगितल्यात, आम्ही ऐकल्यात, पण आज तुमच्या ज्या गोष्टी आमच्या मुलांना मराठीतून वाचायलाच जमत नाही इंग्लिश मीडियममधून. आणि म्हणून मी अलीकडील काळामध्ये खूप सिरियसली विचार करायला सुरुवात केली आहे की आपल्याला हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये या कथा कशा ट्रान्सलेट करता येतील, भाषांतरित करता येतील. हिंदी तर मी करणारच आहे. मी त्या दृष्टीने या विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागाच्या संपर्कात आहे, त्यांच्याशी बोलतोय, आमची चर्चा चालू आहे. कदाचित त्याला पुढे मागे मूर्तरूप येण्याची सुद्धा शक्यता आहे आणि इंग्लिशपेक्षा सुद्धा हिंदीत जर झाल्या देशभर जातील त्या कथा सगळीकडे. आणि आत्ताच्या काळाचा ट्रेंड बघता जी मुलं आहेत त्यांना ऑडिओ बुक स्वरूपात सुद्धा ह्या कथा ऐकायला नक्कीच आवडतील, कारण ई बुक आणि ऑडिओ बुक हे सध्याचे वेगळे माध्यम आहेत आणि ज्याचं खरोखरच म्हणजे सगळ्यांना आकर्षण पण आहे आणि त्याचा वापर सुद्धा म्हणजे छापील पुस्तकांइतकाच त्याचा वापर केला जातोय. तर या दृष्टीने ऑडिओ बुकचं पण याचं काम चालू आहे असं माझ्या ऐकण्यात आलं होतं. तर त्याबद्दल काय म्हणजे काय एक पुस्तक आहे, एक मुलगा घेऊन वाचत बसलाय, त्यावेळेला जगातली बाकीची सगळी मुलं त्या पुस्तकाच्या त्या गोष्टीच्या संपर्कात नसतात. पण ऑडिओ बुक ई बुक वगैरे केलं तर हजारो मुलं एका वेळेला ते पुस्तक वाचू शकता ही आहेच. म्हणजे आपल्याला विज्ञाननिष्ठ व्हायलाच पाहिजे, विज्ञानाला शरण गेलंच पाहिजे. तर या सगळ्या माझ्या वाचकांच्या आशीर्वादानं, शुभेच्छांमुळे कदाचित ही सगळी पुस्तकं ऑडिओ बुक ई बुक वगैरे जर झाली तर एक फार मोठा खजिना कायमस्वरूपी लोकांना उपलब्ध होईल. त्या दृष्टीने काम चालू आहे. आणि सर एक विचारायचं आहे की एक लेखक म्हणून अशा कथा लिहिताना आणि त्यावर विचार करताना एक वाचक म्हणून वाचन करणं ही किती महत्त्वाची गोष्ट आहे याबद्दल तुम्ही सांगा. कारण मागे तुम्ही म्हणालात की माझ्याकडे या प्रत्येक बोधकथा लिहिताना त्या त्या व्यक्तीचं चरित्र मी जमवलेलं आहे आणि तुमचा मोठा ग्रंथसंग्रह त्यामुळे झालेला आहे. तर आपली पुस्तकं तर वाचावीतच, पण एकूणच वाचन संस्कृतीसाठी म्हणजे लेखन सुद्धा उत्तम करता येण्यासाठी वाचन खूप गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतं? खरं म्हणजे ही जी भाषिक कौशल्य आहेत, भाषेच्या संदर्भातली 4 स्किल्स आहेत, श्रवण आहे, नंतर वाचन आहे, लेखन आहे, अशी ही जी काही ऐकणं वगैरे सगळ्यात अवघड जे स्किल आहे ते लेखन आहे. पण त्याच्या अगोदर श्रवण आहे, ती मुलं ऐकूनच शिकतात. पण वाचन हे फार महत्त्वाचं आहे. मला सकाळी बंधन घातलं होतं की 220 शब्दांची कथा पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नको आहे. तर हे 220 शब्दांची कथा लिहिण्यासाठी मला जवळजवळ 2,500-3,000 हजार शब्दांचं वाचन करावं लागायचं. तेव्हा कुठं ती कथा तयार व्हायची. वाचन हे आवश्यक आहे. आणि मी असं तो ही मधमाशी कशी मधाच्या शोधात फिरत असते तशी मी सतत अशा अगदी फुटपाथवरचे जे बुक स्टॉल असतात तिथे सुद्धा चरित्र लेख कुठं दिसते का. नॅशनल बुक ट्रस्ट म्हणून एक संस्था आहे दिल्लीला, ती अनेक भाषांमध्ये पुस्तकं प्रकाशित करते. तर त्यांची चरित्रमाला आहे मोठीच्या मोठी, ती सगळी नॅशनल बुक ट्रस्टची सगळी पुस्तकं माझ्याकडे आहेत. जिथं जेव्हा मला शक्य होतं तिथे मी चरित्र विकत घेतो आणि त्यांचं वाचन करतो. आणि एक काळ होता की बोधकथेसाठी वाचन करत होतो, आता तसं राहिलं, मला ती सवय झाली आणि पटकन सापडून जातात मला. कथा बीजे त्या चरित्र पुस्तकांमध्ये सापडतात. 3 कपाडं भरून पुस्तकं आहेत माझ्याकडे. सुगीहारा आणि बोलक्या भिंती याला तर महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे आणि बोलक्या भिंती हे तुमचं पहिलंच पुस्तक आहे आणि त्यालाच पुरस्कार मिळाला. आणि सुगीहारा हे पुस्तक सुद्धा आम्ही वाचलेलं आहे, खूप सुंदर पुस्तक आहे.
तर थोडक्यात या पुस्तकांबद्दल आम्हाला सांगा. हो. त्यापूर्वी मला मुघई आवरत नाही म्हणून 1 मिनिट फक्त जास्त घेतो. ते जे मगाशी गरजा जे जे काय म्हणालीस तू, विष्णू नावाचा एक उपसंपादक पुण्यातल्या प्रभात नावाच्या कार्यालयामध्ये, वर्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये उपसंपादक म्हणून काम करत होता. आणि रात्री 12पर्यंत बातम्या येत असतात. त्याप्रमाणे 12 वाजले, त्यांची कामं सगळी झाली आणि तो उपसंपादक, तो जो कोणी होता विष्णू नावाचा, तो घरी जायला निघाला. तेवढ्याच बातमी येऊन थडकली की डमडम नावाच्या शहरामधल्या त्या तुरुंगामध्ये काही कैदी प्राणांतिक उपोषण करून मरण पावले आणि त्याचे पाय घुटमळायला लागले. त्याला जावं येईना. कसा तरी घरी गेला, अंथरुणावर पाठ टेकली, पण त्याला काही झोप येईल. तो डमडम नावाचा तो तुरुंग, तिथले ते कैदी, त्यांचा आतोनात छळ, हे सगळं त्याच्या डोळ्यापुढे असं इतकं नाचायला लागलं. त्याला काही केलं चैनच पडेना. तर म्हणत होता. शेवटी तो उठला, कागद घेतला, पेन घेतला आणि त्याच्या त्या कागदावरती झरझर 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 ओळी येऊ लागल्या. गरजा जय जयकार, क्रांतीचा गरजा जय जयकार. विवा शिरवाडकरांची ही कविता आहे. विष्णू म्हणजे विवा शिरवाडकर, त्यांची ही कविता आहे. कशा प्रकारे एक छोटासा प्रसंग बोधकथेत रूपांतरित करता येतो. माझी ती अतिशय आवडती कथा आहे. बोलक्या भिंती हे मी माझ्या शाळेमध्ये, वालचंदनगरच्या शाळेमध्ये केलेले प्रोजेक्ट होतं. मोठी शाळा होती, 50 वर्ग होते, 5वी ते 12वी पर्यंतचे. त्याच्यामुळे एका वर्गानं एका महिन्याला एक चित्र, मोठं चित्र शाळेला द्यायचं आणि त्याचं चरित्र मी लिहायचं. असं करत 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 आम्ही 50 चरित्र आणि 50 चित्र भिंतींवरती लावले. 1.5 वर्ष लागलं होतं हे सगळं करायला. हा सगळा खर्च मुलं करत होती. मोठ्याच्या मोठं चित्र, मोठ्याच्या मोठं चरित्र त्या वर्गातर्फे त्या भिंतीवर लावायचं. येता जाता मधल्या सुट्टीत कधीही ती मुलं शाळेत सुटण्यापूर्वी, शाळा सुटल्यावरती चरित्र आजही तिथं छानपैकी वाचतात. आणि मग मी ते सगळं पुस्तक रूपात आणलं. ते माझं पहिलं पुस्तक शासनाला पाठवलं आणि त्याने त्याला उत्कृष्ट साहित्य निर्मिती. सुविहार तर अगदी 17 सालचं पुस्तक आहे, 2017 सालचं पुस्तक आहे. ते सुद्धा खूप छान आहे पुस्तक. माणसानं, एकट्या माणसानं सुद्धा पाय घट्ट रोवून जर उभं राहिलं आणि स्वतःच्या सदसद विवेक बुद्धीचाच निकाल जर मान्य केला तर मोठ्या मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे चुकीचे आदेश सुद्धा बाजूला ठेवून माणुसकीचं काम करता येतं हे त्या सुविहारानं दाखवून दिलेलं आहे. त्यानं पोलंडमधून निर्वासित झालेल्या 5-6 हजार निर्वासितांना, जे नेपोलियनच्या हिटलरच्या तळाख्यात सापडले होते, हिटलरच्या, तर त्यांना व्हिसा पाहिजे होता तो देश सोडून जाण्यासाठी. आणि ह्या माणसानं अक्षरशः सतत व्हिसा द्यायचं काम केलं. त्याला जपानकडून दमदाटी व्हायला, तो जपानचा होता अधिकारी, सरकारनं दमदाटी करायला सुरुवात केली पण त्यानं ऐकलं नाही. रेल्वेच्या डब्यात बसून त्याला राजीनामा द्यायला लागला, चालता हो म्हणून सांगण्यात आलं. तो जायला लागला तर ते जे शरणार्थी होते ते त्याच्या मागं धावत होते की आम्हाला व्हिसा द्यायचा. खिडकीतनं त्याने अशा प्लान करून त्याला देत होता. खूप मोठं काम केलं त्याने. ही सुविहाराची कथा आहे. खूपच सुंदर पुस्तकं आहेत ही सगळी. तर आता आपल्या गप्पा खूप रंगत जातील पण आपल्याला वेळेचं एक बंधन आहे, त्याच्यामुळे आता आपण इथेच थांबूया. मी पुन्हा एकदा सरांचे केंद्रातर्फे आभार मानते आणि सगळ्यांना आवर्जून सांगते की देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती ही पुस्तकं तुम्ही आवर्जून वाचा. लहान आणि मोठ्या सगळ्यांनी वाचण्यासारखीच ही पुस्तकं आहेत आणि ते वाचून या बोधकथेतून तुम्हाला काय मिळालं हे तुम्ही केंद्राला आणि सरांना आवर्जून कळवा. म्हणजेच या पुस्तकांच्या निर्मितीमागचा खरा उद्देश हा सफल होईल. धन्यवाद. धन्यवाद. आत्ताच आपण देखणी ती पावले जी ध्यासपंथी चालती या पुस्तकांबद्दल जाणून घेतलं. आता त्याबद्दलच मला अधिक सांगायला आवडेल की ह्या पुस्तकांचे भाग 1 आणि भाग 2 यांचं ऑडिओ स्वरूपामध्ये माध्यमांतर झालेलं आहे आणि यातल्या कथा या तुम्हाला स्टोरीटेल ॲपवरती ऐकायला तर मिळतीलच,
शिवाय केंद्रातर्फे याचं ऑडिओ बुक सुद्धा सगळ्यांसाठी लवकरच उपलब्ध होणार आहे. त्याचे जे तपशील असतील ते तुम्हाला त्यावेळेस कळवण्यात येतील. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.